बघा आता विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी आता डिव्हिजन रूल बघूया. व्यवस्थित लक्ष द्या. डिफरेंशिएशन या चॅप्टर मध्ये डिव्हिजन रूलचा कसा यूज होतो बघा. जर दोन फंक्शन मध्ये डिव्हिजन असेल तर डिव्हिजन रूलचा यूज कसा होतो बघा. बघा यू ला थोडा वेळ काय करा, न्यूमरेटर लेट करा आणि व्ही ला थोडा वेळ काय करा, डिनॉमिनेटर लेट करा. बरोबर. बघा रूल कसा तयार झालाय. डिनॉमिनेटर आहे तसं ठेवलं आपण. बघा डिनॉमिनेटर काय व्ही, डिनॉमिनेटर आहे तसाच इंटू न्यूमरेटरची डेरिव्हेटिव्ह मायनस न्यूमरेटर आहे तसाच इंटू डिनॉमिनेटरची डेरिव्हेटिव्ह डिवाइड बाय डिनॉमिनेटरचा स्क्वेअर. आता आपण एक्झाम्पल सॉल्व करू बघा. वाय ची डेरिव्हेटिव्ह काय असते रे, डीवाय डिवाइड बाय डीएक्स. डिव्हिजन रूल नुसार बघा हा न्यूमरेटर आणि हा डिनॉमिनेटर काय, डिव्हिजन रूल डिनॉमिनेटर आहे तसाच इंटू न्यूमरेटरची डेरिव्हेटिव्ह एक्स डेरिव्हेटिव्ह काय असते वन मायनस न्यूमरेटर तसाच इंटू डिनॉमिनेटरची डेरिव्हेटिव्ह साईन एक्स डेरिव्हेटिव्ह काय असते कॉस एक्स डिवाइड बाय डिनॉमिनेटरचा स्क्वेअर म्हणजेच काय रे, साईन स्क्वेअर एक्स. म्हणजेच आन्सर काय मिळेल आपल्याला, साईन एक्स इंटू वन साईन एक्स आणि ते मायनस एक्स कॉस एक्स डिवाइड बाय साईन स्क्वेअर एक्स. तुम्ही काय करायचं, हे सेकंड एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आणि मला कमेंटमध्ये आन्सर पाठवायचं.